नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण खमंग कुरकुरीत असे डाळवडे बनवणार आहोत। सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी मुलांना डब्यासाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या चहासोबत छोट्या भुकेसाठी हे वडे तुम्ही बनवू शकताय। हे वडे अजिबात तेलकट होत नाहीत व खायलाही तितकेच टेस्टी व खमंग असे असतात। चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। डाळ वडे बनवण्यासाठी इथे मी 1 कप हरभऱ्याची डाळ म्हणजे चना डाळ घेतली आहे। ही डाळ एका बाउलमध्ये काढून घेऊया। आता ही डाळ 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे, म्हणजे डाळीला असलेली पावडर पूर्णपणे निघून जाईल। हे बघा, अशा प्रकारे ही डाळ मी 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतली आहे। आता या डाळीत भरपूर पाणी घालून डाळ 2 ते 3 तास भिजत ठेवायची आहे। 2 तासानंतर तुम्ही बघू शकता डाळ व्यवस्थित भिजली आहे। आता ही डाळ 1 ते 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे। डाळ धुवून घेतल्यानंतर डाळ निथळून घेऊया। त्यासाठी एका चाळणीमध्ये ती काढून घ्यायची आहे, म्हणजे डाळीतील एक्स्ट्रा पाणी निघून जाईल। ही डाळ 15 ते 20 मिनिटे अशीच चाळणीमध्ये ठेवायची आहे। भिजवून घेतलेल्या डाळीमधील सगळे एक्स्ट्रा पाणी निघून गेले आहे। आता या डाळीमधील थोडी डाळ आपण काढून घेऊया। साधारणतः 2 ते 3 चमचे डाळ मी काढून घेतली आहे। आता राहिलेली डाळ मिक्सरमधून वाटून घेऊया। त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात ही डाळ मी काढून घेत आहे। मी लहान मिक्सरचे भांडे वापरत आहे, त्यामुळे मी 2 वेळा ही वाटून घेणार आहे। ही डाळ वाटताना पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही। पाणी न घालता डाळ जाडसर बारीक वाटून घ्यायची आहे। हे बघा, अशी जाडसर भरड करून घ्यायची आहे। आता ही वाटलेली डाळ एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात। उरलेली डाळ सुद्धा मी अशाच प्रकारे जाडसर वाटून घेत आहे। वाटताना पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही। वडे बनवण्यासाठी लागणारी डाळ आता बारीक वाटून घेतली आहे। आता यात एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे। बारीक चिरलेली हिरवी मिरची, इथे मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घेतल्या आहेत। तुमच्या आवडीनुसार मिरचीचे प्रमाण कमी जास्त करू शकताय। यानंतर यात 1 इंच आले किसून घातले आहे। 2 चमचे चिली फ्लेक्स घालत आहे। चिली फ्लेक्स ऐवजी तुम्ही लाल तिखट देखील वापरू शकताय। 1 चमचा जिरे, 10 ते 12 कढीपत्त्याची पाने अशी बारीक चिरून घेतली आहेत। यानंतर यात चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग व अर्धी वाटी बारीक चिरलेली मी कोथिंबीर घालत आहे। यानंतर यात सुरुवातीला बाजूला काढून ठेवलेली डाळ घालूयात। अशी डाळ घातल्यामुळे डाळ वडा खाताना खूप छान लागतो। हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। आता हे डाळ वडे बनवण्यासाठी लागणारे मिश्रण तयार आहे। यापासून आपण वडे बनवून घेऊया। त्यासाठी एका वाटीमध्ये मी पाणी घेत आहे। हाताला थोडेसे पाणी लावून थोडे थोडे मिश्रण घेऊन सुरुवातीला असा गोल वडा करायचा आहे। अगदी हलक्या हाताने हा वडा बनवायचा। वडा गोल बनवल्यानंतर तो तळहातावर घेऊन असा हलका प्रेस करायचा। कडेने सुद्धा छान गोलाकार आकार द्यायचा। वडा छान गोलाकार व पातळ बनवून घ्यायचा आहे। तुम्ही बघू शकता परफेक्ट वडा तयार झाला आहे। तयार वडा एका प्लेटमध्ये ठेवून देते। मी तुम्हाला आणखीन एक वडा बनवून दाखवते। हा डाळ वडा बनवायला खूप सोपा आहे, अगदी झटपट तयार होतो। आपण वापरलेल्या साहित्यामुळे डाळ वड्यांना खूप छान चव येते, छान खमंग असे होतात। हे बघा, अशा प्रकारे मी डाळ वडे तयार करून घेतले आहेत। 1 कप डाळीपासून कमीत कमी 10 ते 12 वडे सहज बनवून होतात। हे तयार वडे तळून घेऊया। त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करून घेतले आहे। तेल चांगले गरम झाले की नाही ते पाहूया। त्यासाठी मी थोडेसे मिश्रण तेलात सोडत आहे। हे पहा, तेल व्यवस्थित गरम झाले आहे। तेल जास्त कडकडीत देखील गरम करू नका। असे मध्यम तेल गरम झाले की यात वडे घालूयात। वडे तेलात घालताना वडे मावतील एवढेच वडे सोडा, जास्त वडे सोडू नका, म्हणजे वडे व्यवस्थित तळले जातील। हे वडे तळताना नेहमी मध्यम गॅसवरती तळायचे आहेत। असे मध्यम गॅसवरती वडे तळल्यामुळे वडे छान आतपर्यंत तळले जातात। जर तुम्ही मोठ्या गॅसवरती वडे तळले तर वडे बाहेरून तळले जातात, पण आतून कच्चे राहतात। तुम्ही बघू शकता वडे छान तळले जात आहेत।
वड्यांना छान सोनेरी रंग येईपर्यंत दोन्ही बाजूनी ते तळून घेऊयात। तुम्ही बघू शकताय वडे छान सोनेरी असे तळून झाले आहेत। वडे फार तेलकट सुद्धा झालेले नाहीत। छान कुरकुरीत असे डाळ वडे तयार आहेत। हे वडे एखाद्या चाळणीवर किंवा टिश्यू पेपरवर काढून घेऊयात। मी अशा प्रकारे राहिलेले सर्व वडे तळून घेत आहे। हे डाळ वडे छान खरपूस असे तळून घेऊयात। वडे तळताना तेल जास्त कडकडीत देखील गरम करू नका। मध्यम गरम झाले की यात वडे घालून घ्या, म्हणजे वडे छान कुरकुरीत असे होतात। हे सांगितलेल्या टिप्स तुम्ही फॉलो करा, म्हणजे वडे छान कुरकुरीत असे होतील। हे बघा गरमागरम डाळ वडे तयार आहेत। तेल गरम आहे त्यामुळे यात मी थोड्याशा हिरव्या मिरच्याही तळून घेत आहे। हिरव्या मिरच्या थोड्या तळून झाल्यानंतर त्याही मी काढून घेत आहे। तर तयार आहेत खमंग खुसखुशीत गरमागरम असे डाळ वडे। हे डाळ वडे तुम्ही एखाद्या सॉस किंवा चटणी सोबत खाऊ शकताय। मुलांना डब्यासाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळी चहा सोबत छोट्या भुकेसाठी हे वडे तुम्ही बनवू शकताय। पावसाळ्यात आपण नेहमीच कांदा भजी किंवा बटाटा वडा असे तळणीचे पदार्थ करतो, पण ह्या पावसाळ्यात तुम्ही ही डाळ वड्यांची रेसिपी नक्की करून पहा, सर्वांनाच नक्की आवडतील। रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये कळवा। व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका। चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकॉनही प्रेस करा। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत। धन्यवाद।